हॅलो ब्युटिफुल पीपल, देवीज कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण धोती पॅन्ट सलवार कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण फॅब्रिकची दुहेरी घडी घेतली आहे, त्यानंतर ते फॅब्रिक असे फोल्ड करणार आहोत जेणेकरून आपल्याला त्रिकोणाकार भेटेल. या त्रिकोणाच्या खालच्या साईडला आपण बॉटमचे माप टाकणार आहोत. बॉटमचे माप हे आपल्या आवडीनुसार आहे, इथे आम्ही 6 टाकले आहे. त्यानंतर त्या बॉटमपासून आपली पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची जेवढी असेल तेवढी टाकायची आहे. पूर्ण उंची टाकल्यानंतर आपण जो वरचा हा फॅब्रिक उरला आहे तो कट करून टाकूयात, जेणेकरून आपल्याला इतर मेजरमेंट टाकायला सोपे होईल. त्यानंतर आपण आसनाचा भाग टाकणार आहोत. सीटचा 4th भाग आणि 2 इंच अशी याची उंची घेतली आहे. 1 इंच आतमध्ये घेऊन त्याला चौकोन केला आहे. हा चौकोन झाल्यानंतर त्या काटकोनाला आपण थोडासा गोलाकार देणार आहोत. त्यानंतर हे आपण आता कट करून घेऊयात. आता त्रिकोणाचा 3rd जो भाग आहे तिथे आपण 2 इंच खाली येऊन थोडासा असा राऊंड शेप देणार आहोत, जिथे आपण चुन्या टाकणार आहोत. बॉटम पण कट करून घेऊयात. त्यानंतर आसनापासून जे आपण डबल फॅब्रिक घेतले आहे ते कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपली कटिंग झाल्यानंतर फॅब्रिक ओपन केल्यानंतर काहीसे असे दिसेल. आता आपण जो आसनाचा भाग कटिंग केलेला आहे तो आपण त्यावर स्टिच करून घेऊया. आसनाच्या दोन्ही साईडला आपण स्टिच करून घेऊया. स्टिच केल्यानंतर ते असे दिसेल. आता हा जो कोना आहे त्रिकोणाचा, तिथे आपल्याला चुन्या टाकायच्या आहे. चुन्या दोन्हीही अपोजिट साईडने आपल्याला टाकायच्या आहेत. 1-1 इंचाच्या चुन्या आपण टाकून घेऊया. ह्या चुन्या टाकून झाल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे बेल्टसाठी 2 इंचाचा बेल्ट तयार करून त्याला वरतून जॉईंट करून टाकूया. बेल्ट कसा करायचा हा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलेच आहे. अशा प्रकारे आपली धोती सलवार तयार झालेली आहे. आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा.